नमस्कार, मी राही. मी 5 ने 37 अंकी संख्येला भागले. हे आहे राहीचे अमर्याद भागाकाराचे उदाहरण. तिने 5 ने 37 अंकी संख्येला भाग घालवला आहे. पहा, ही आहे 37 अंकी संख्या आणि तिचा हा भागाकार. तिनं पानं चिकटवत खाली हा भागाकार वाढवत नेलेला आहे. तिला वहीची पानं अपुरी पडल्यामुळं तिनं ही पानं एकमेकाला जोडून हा असा अमर्याद भागाकार तयार केला आहे. एक अंकी संख्येनं कितीही मोठ्या संख्येला आपल्याला भाग घालवता येतो, त्याचं हे उदाहरण आहे. आणि राहीनं अतिशय सुंदर भागाकाराचं उदाहरण तयार केलेलं आहे. खूप छान राही.